Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. त्यामुळं महाराष्ट्र आता आमच्या पांडवपट्टी साहेबांनी सांगितलं महाराष्ट्राचा आणि गोव्याचा संबंध तसं जवळ आहेच, पण ह्या आता चॅनल जो चालू होतोय त्यातून आणखीन वाढणार, संबंध वाढणार, रिलेशन वाढणार. रिलेशन पहिल्यांदा आहे पण आणखीन वाढणार की मराठी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये आहे, मराठी भाषा जी आहे मराठी महाराष्ट्रात बोलतात, गोव्यामध्ये कोकणी बोलतो. पण ह्या चॅनलमध्ये आणखीन चांगली गोष्ट होणार. आणखीन वेळा ज्या तुम्हाला सगळ्यांना टीम जी आहे, जे फमेंतो ग्रुपाची टीम आहे त्याला सगळ्यांना शुभेच्छा येतो. तेव्हा गोव्याचं मराठी चॅनल याची मला अपूर्वाई आहे, कारण माझ्या माहितीप्रमाणे तुमचा इंग्रजी आणि कोकणी चॅनल आहेच आणि तिमलो साहेबांनी हे फार मोठं पाऊल इथे उचललेलं आहे. आणि मला असं वाटतं की गोवा म्हणजे काय, मगाशी जे मी बोललो गोव्याबद्दल गैरसमजच फार आहेत. गोवा म्हणजे नेमकं काय आहे या निमित्तानं जगासमोर येईल असं मला वाटतं. आणि या अत्यंत चांगल्या आज धनत्रयोदशी आहे, दिवाळीचा तसा प्रारंभ कालपासून झालेला आहे आणि तुम्ही या शुभदिनी सगळ्यांच्या शुभेच्छा सुद्धा आपण पाहिलेल्या आहेत. तेव्हा मी सुद्धा माझ्या वतीने आपल्या या चॅनलला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मराठी आणि गोवा यांचं नातं जास्तीत जास्त दृढ होईल. त्याचप्रमाणे महाराष्ट्र आणि गोवा हे सुद्धा या निमित्ताने जवळ आहेतच पण आणखी जवळ येतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. की गोवा म्हटल्यावरती समुद्र किनारा दिसणार तुम्हाला, तिथे फिरणारे फॉरेन पर्यटक दिसणार, एक चर्च दिसणार, एक मंदिर दिसणार, संपला गोवा. ही गोव्याची ओळख इज जस्ट टिप ऑफ आइसबर्ग. गोव्यात आतला गोवा हा पूर्णपणे वेगळा आहे. 450 वर्षे पोर्तुगीजांच्या राजवटीत असलेल्या या राज्यानं आपलं अस्तित्व जपलं म्हणजे काय हिंमत असणार या गोमंत भूमीतल्या लोकांची ते तुम्ही बघा. तर ही जी ओळख आहे, जो सांस्कृतिक ठेवा आहे गोव्याचा, जो वारसा आहे, ही देवभूमी म्हणून आपण ओळखतो. कारण आपल्या गोव्यात जेवढी मंदिरं असतील, जेवढी धार्मिक स्थळं असतील, तशी धार्मिक स्थळं आणि मंदिरं इतर कुठल्याही राज्यात तुम्हाला सापडणार नाही. म्हणजे तुम्ही कुठंही खोदलं तर तुम्हाला मूर्ती सापडू शकते, अशी परिस्थिती या गोव्याची आहे. मग ही गोमंत भूमी, ही देवभूमी जर आपल्याला राष्ट्रीय पातळीवरती आणि जगासमोर जर न्यायची असेल तर त्याची खरी ओळख करून देण्याची गरज आहे आणि ते काम गोवन वार्ता लाईव्ह करणार आहे.